संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सदर ते इमारतीचे काम करत असताना ज्यांना टक्केवारी मिळाली नाही, मी कुणाला टक्केवारी दिली नाही, कारण मी चांगलं काम केलेलं आहे। मी चॅलेंज देऊन सांगतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 इमारती एकाच वेळी झालेल्या आहेत। तुम्ही सगळ्या पत्रकारांनी 3 इमारती जाऊन मी गाडी एखादी करून देतो, मुद्दाम आणि जाऊन बघा त्या इमारतीला आणि ह्या इमारतीला फरक बघा, तुम्ही सांगा मला। मी चॅलेंज करतो आणि ह्यांनी सांगावं मला। तर ह्या 3 इमारतीमधून जी हा दोडामार्गच्या इमारतीमध्ये काही लोकांना टक्केवारी मिळाली नाही, म्हणून ज्या लोकांना टक्केवारी मिळाली नाही अशा लोकांनी गेल्या 2 वर्षात काही लोकांना पैसे देऊन आणि काय करून उपोषणाला बसवण्याचं काम केलं। दोडामार्ग तालुक्यामध्ये एवढी कामं आहेत, जी उसप तळेखोल रोड आहे, उसप खोकरं रोड आहे, सोनावल रोड आहे, ऐनोडा रोड, ऐनोडा पुनर्वसन आहे, सरगवे पुनर्वसन आहे, आपला दोडामार्ग बांधा रोड आहे, दोडामार्ग आई रोड आहे। ही सगळी कामं PK परब म्हणून कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर आहेत, BD पाटील यांच्या नावावर आहेत। मग त्यांना कधी ते 5-5 वर्ष कामं झाली, ही जी कामं आहेत सगळी 5-6 वर्ष झालेली आहेत। तर ह्यांना कधी त्याने विचारलं नाही, यांच्या विरोधात उपोषण केले नाही, कारण काय ते ह्यांना पैसे देत आहेत। परंतु फक्त निव्वळ मला टार्गेट करण्याच्या दृष्टीनं यांनी केलं आणि ही उपोषणाला लोकांना बसवण्याचं काम करतायत। हिंमत असेल तर ती कामं करा ना, लोकांना खऱ्या अर्थानं त्याचा त्रास होतोय। मी ह्या मताचा आहे, इमारत झाल्यानंतर ती लवकरात लवकर मिळाली पाहिजे होती, पण कोरोनाच्या कालावधीमध्ये आणि काही NRHMच्या त्यांच्या निर्णयामुळे इमारत लेट झाली। परंतु मी ते काम करत असताना पैसे मिळवण्यासाठी काम केलेलं नाही हे सांगतो। दीपक केसरकरांनी मला, ही दीपक केसरकरांची टीम आहे, ही मला बदनाम करायचा प्रयत्न का करते मला माहित नाही। मला वाटतं दीपक केसरकरांनी कदाचित त्यांना सुपारी दिलेली असेल, कारण दीपक केसरकरांनी मला बदनाम करण्यासाठी कदाचित या टीमला सांगितलं असेल, कारण दीपक केसरकरांनी मला 2 वर्षापूर्वी शिवसेनेत बोलवलं होतं, मी गेलो नाही। मला उदय सामंतांनी बोलवलं होतं, मला किरण सामंतांनी बोलवलं होतं, मला खासदारांनी सुद्धा बोलवलं होतं, मला सगळ्यांनी बोलवलं होतं शिवसेनेत या म्हणून। एवढं उमेदवारीपर्यंत सुद्धा काय झालं त्यांनी मला आश्वासन दिली होती, परंतु मी गेलो नाही। आणि ह्याचा राग दीपक केसरकरांनी ठेवून मला बदनाम करण्यासाठी गेल्या 2 वर्षात मला प्रयत्न करतायत, मला धंद्यातनं मोकळं करण्याचा प्रयत्न काम दीपक केसरकरांनी केलेलं, हे पाप केलंय। मला मिळालेली कामं, मग ती पारगट रस्त्याचं गॅबियन वॉलचं काम 2 कोटीचं असू दे, ते मला द्यायला लावलं नाही, इथल्या एक्झिक्युटिव्हला सांगून ते काढून घ्यायला लावलं। त्याच्यानंतर मला ब्रिजचं काम हे 2 वेळा मिळालं, हे माझ्याकडनं काढून घेतलं। म्हणजे मला मिळालेली सगळी कामं काढून घेण्याचं काम दीपक केसरकरांनी केलं। इथल्या इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना, मग तो कोरे असतील, अनामिका जाधव असतील PWDच्या, किंवा मुख्यमंत्री ग्रामसडक असतील, मी ज्या ज्या ठिकाणी काम करतोय त्या ते तिथल्या अधिकाऱ्यांना ह्याने दबाव काढून त्यांच्यावर माझं पेमेंट थांबवणे, मला त्रास देण्याचं काम दीपक केसरकरांनी केलं। आम्ही दीपक केसरकर आरोप करतोय। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।